कोण बोलतोय? संतोष. नाही बाहेर गेलाय वैभव. अरे इच्छा, कोण बोलतोय? सौरभ. भाऊ काय? पुणता आंबेकर बोलतोय. गाडी घेतली वैभ्यानं? हो. कुठली? आणि कोण बोलतोय? मोठा भाऊ? नाही नाही लहान. त्याचा मोबाईल नंबर आहे देऊ का? मोबाईल? तुम्ही कोण बोलताय? सौरभ. लहान भाऊ. लहान भाऊ? आणि तो मोठा भाऊ आहे काय? अच्छा अच्छा. कुठली गाडी घेतली? कधी घेतली? झाले तरी दोन तीन महिने झाले तरी. अरे बापरे, बोलला नाही काय? सांगतो की त्याला. ओळखला नाहीस? नाही. पुणता आंबेकर? नाही मला नाही आठवत. दिसला मला तो गाडीवरून जाताना. म्हंटल गाडी घेतली का काय त्यानं? चांगली आहे. होय होय. तुम्ही पण चालवताय का? नाही नाही. काय अजून बरं नीट येत नाही. एवढी नीट येत नाही? मग नीट चालवायची नाही, शिस्तीत चालवायची. होय. संत्या बोलतोय. सांगतो की मोबाईल नंबर देऊ आहे भाऊचा. मोबाईल लागेल ना त्याचा. मग येईल तो थोड्या वेळात, त्याला फोन करायला सांगतो. येईल? होय होय. कुठून येईल? तो आता कुठेतरी मित्राकडे गेलेला का काहीतरी असं सांगून गेला. तो गाडी घेऊन गेलाय काय? होय होय. कधी येईल? त्याला सांगतो मी, फोन करून सांगतो. मग इल्यावर कधी येईल? तो अर्ध्या तासात येईल तरी. बर बर बर. मग फार उशीर होणार खरं. आम्ही इथं जमलोय, वाट बघतोय त्याची. चालते चालते. नाही चालत ना. सांगतो की त्याला फोन करून. कुठे गेलाय? काय माहिती नाही मला पण. मी आता आलो, मी क्लासला गेलेलो. क्लासला? कोणत्या? कवठेकर. कवठेकर? कवठेकर ला काय? नाही नाही. पिराण? मग महांकाळ. अरे सौरभ, मी कोण बोलते ओळखलंस का? नाही. संत्या रे, पुणता आंबेकर म्हटलं की लक्षात येत नाही. नाही. त्याच्या लक्षात येईल मग पुणता आंबेकर म्हटल्यावर. चालते चालते. सांगतो की त्याला. मग नाही चालत ना. सांगतो की चालेल चालेल. काय गाडी? नाही नाही. मग सांगितलं तर चालेल. येईल काय तो? हो हो येईल. येईल काय? येईल. येईल? येईल काय? येईल. कुठला येईल? येईल. येईल? अरे बोर्डस ना तू. मग असा का बोलतोयस? का येईल काय? येईल. येईल. आजारी आहे का तो? नाही नाही. मग येईल काय? येईल. तू येईल आहेस का? नाही नाही. का तो येईल? नाव ताम. काय ताम? नाव का सांगितलं? ताम काय? काय नाही मला नाव लक्षात नाही. सांग की नाव. कुणाचं? तुमचं. पुणता आंबेकर. चालते चालते, फोन करतो. अरे नाही चालत ना. हॅलो, माग सूर कसले येत आहेत? माग मी आता पेटी वाजवते. माग पेटी वाजवत आहेत? कुठं माग? हॅलो. तुमची बहीण आहे ना नीला? हा. तिचं पत्र आलंय आमच्याकडं. वैभवचं करायला सांगितलेलं पण वैभव वाचला आणि तुझं केचअप झालं. ओके ओके. काय वाटलं तुला? काय नाही, चांगलं वाटलं की. फार त्रास दिला नाही ना? नाही नाही नाही, अजिबात नाही.